तू या ड्रेसमध्ये छान दिसतेस. ॲज इट इज सेंटेन्स डिवाईड करा. सेंटेन्स डिवाईड केल्यानंतर बघा तुम्ही हे सेंटेन्स आहे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सेंटेन्स आहे. तुम्ही म्हणाल का एखादी क्रिया तुम्ही करता किंवा एखादी क्रिया नेहमी करता हे ज्यावेळेस तुम्ही सांगता त्यावेळेस तुम्हाला सरळ सरळ सिम्पल प्रेझेंट टेन्स घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये वर्बचं म्हणजेच क्रियापदाचं यस किंवा ईएस फॉर्म लिहायचा आहे. चला सेंटेन्स आपण ट्रान्सलेट करूया. मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट तुम्हाला ॲज इट इज लिहायचा आहे. पहिला पार्ट आहे तू, तूची इंग्लिश आहे यू, लिहिलं यू. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. सेंटेन्सच्या शेवटी आहे दिसतोस, दिसण्याची इंग्लिश आहे लुक म्हणून इथे लुक लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे छान, छानची इंग्लिश आहे नाईस, नाईस लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे या ड्रेसमध्ये, या ड्रेसमध्येची इंग्लिश आहे इन धिस ड्रेस, इन धिस ड्रेस. आपलं सेंटेन्स झालं यू लुक नाईस इन धिस ड्रेस, यू लुक नाईस इन धिस ड्रेस. क्लिअर. नेक्स्ट सेंटेन्स, मी दररोज इंग्रजी बोलतो, मी दररोज इंग्रजी बोलतो. ॲज इट इज सेंटेन्स डिवाईड करा. केलं. आता बघा इथे तुम्ही काय म्हणता एखादी क्रिया तुम्ही दररोज करता किंवा तुमचं डेली रुटीन सांगता त्यावेळेस तुम्हाला ते जे सेंटेन्स आहे ते सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे असं ओळखायचं मी तुम्हाला सांगितलं. इथे पण तुम्ही इंग्रजीची जी बोलण्याची क्रिया आहे तुम्ही रोज करता असं सांगताय म्हणजे हे झालं सिम्पल प्रेझेंट टेन्सचं सेंटेन्स. इथे सुद्धा सेम वर्बला यस किंवा ईएस लावायचा आहे तुम्हाला. इथे हेल्पिंग वर्ब नसतं. मराठीचा सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहा. मीची इंग्लिश आहे आय, लिहिलं. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटचा पार्ट आहे बोलतो, बोलतोची इंग्लिश काय आहे स्पीक, स्पीक लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे इंग्रजी, इंग्रजीची इंग्लिश आहे इंग्लिश, ते लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे दररोज, दररोजची इंग्लिश आहे डेली किंवा एव्हरी डे. आपलं सेंटेन्स झालं आय स्पीक इंग्लिश एव्हरी डे, आय स्पीक इंग्लिश एव्हरी डे किंवा आय स्पीक इंग्लिश डेली. क्लिअर. आय होप तुम्हाला हे समजत असेल. नेक्स्ट सेंटेन्स, मी गाढ झोपलो. ॲज इट इज सेंटेन्स डिवाईड करा. आता इथे बघा सेंटेन्स डिवाईड केल्यानंतर एखादी क्रिया केली जेव्हा तुम्ही सांगता किंवा एखादी स्टोरी सांगता त्यावेळेस तुम्हाला समजायचं आहे की हे सिम्पल पास्ट टेन्सचं सेंटेन्स आहे आणि सिम्पल पास्ट टेन्समध्ये वर्बचं सेकंड फॉर्म लिहिलेलं असतं बरोबर आणि इथे सुद्धा हेल्पिंग वर्ब नसतं. चला सेंटेन्स आपण ट्रान्सलेट करूया. मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा आहे. मीची इंग्लिश आहे आय, लिहिलं. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटचा पार्ट आहे झोपलो, झोपण्याची इंग्लिश आहे स्लीप पण आपल्याला इथं वर्बचं सेकंड फॉर्म घ्यायचं आहे म्हणून आपण इथे लिहिलं स्लेप्ट. स्लीप, स्लेप्ट, स्लेप्ट सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म स्लेप्ट आहे म्हणून आपण इथे स्लेप्ट लिहिलं. आता त्याच्यानंतरचा पार्ट आहे गाढ झोपणे. गाढ झोपण्याची इंग्लिश आहे व्हेरी साऊंडली, व्हेरी साऊंडली. सेंटेन्स झालं आपलं आय स्लेप्ट व्हेरी साऊंडली, आय स्लेप्ट व्हेरी साऊंडली. गाईज तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि गाईज तुम्ही मला इंस्टाग्राम, टेलिग्राम आणि फेसबुकवर जर फॉलो करत नसताल तर तिथेसुद्धा फॉलो करा. आणि ज्यांना इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स करायचा आहे अशांनी माझं इंग्लिश विथ नावाचं प्ले स्टोअरला ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करा. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. नेक्स्ट सेंटेन्स, मी सकाळपासून त्याची वाट पाहतोय. ॲज इट इज सेंटेन्स डिवाईड करा. केलं. सेंटेन्स डिवाईड केल्यानंतर बघा एखादी गोष्ट तुम्ही सकाळपासून करत आहात म्हणजे तुम्ही एखादी क्रिया सुरू पण केली, तुमची एखादी क्रिया सुरू पण झाली पण ती आतापर्यंत संपली नाही म्हणजे हे सेंटेन्स आहे प्रेझेंट परफेक्ट कॉन्टिन्युअसचं सेंटेन्स आहे म्हणजे चालू पूर्ण वर्तमान काळ म्हणजे क्रिया चालूही आहे आणि पूर्णही झाली आहे. आणि याच्यामध्ये हेल्पिंग वर्ब असतं हॅव, हॅज बीन, हॅव किंवा हॅज बीन प्लस तुम्हाला इथे लिहायचं आहे वर्बचं ING फॉर्म लिहायचा आहे. क्लिअर. सेंटेन्स आपण ट्रान्सलेट करूया. मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहायचा आहे. पहिला पार्ट आहे आय, मी, मीची इंग्लिश आहे आय, लिहिलं. आता इथे तुम्हाला मी सांगितलं हेल्पिंग वर्ब आहे हॅव बीन किंवा हॅज बीन म्हणून तुम्हाला इथे लिहायचं आहे हॅव बीन, लिहिलं. त्याच्यानंतर आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटचा पार्ट आहे वाट पाहतोय. वाट पाहण्याची इंग्लिश आहे वेट पण इथे पाहण्याची क्रिया चालू आहे म्हणून इथे ING लिहावं लागेल आपल्याला म्हणून इथे काय लिहिणार वेटिंग, लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे त्याची, त्याची इंग्लिश आहे फॉर हिम, फॉर हिम. त्याच्यानंतरचा पार्ट आहे सकाळपासून, सकाळपासूनची इंग्लिश आहे सिन्स मॉर्निंग, सिन्स मॉर्निंग. आपलं सेंटेन्स झालं आय हॅव बीन वेटिंग फॉर हिम सिन्स मॉर्निंग, आय हॅव बीन वेटिंग फॉर हिम सिन्स मॉर्निंग. क्लिअर. नेक्स्ट सेंटेन्स,
तू माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकला नाही. ॲज इट इज सेंटेन्स डिव्हाइड करा. सेंटेन्स डिव्हाइड केल्यानंतर तुम्ही म्हणाल मॅम तुम्ही आम्हाला असा कोणताही टेन्स सांगितलेला नाही. एकदम बरोबर. हा कोणताही टेन्स नाही आहे. हे तुम्हाला मॉडेल ऑक्झिलरी वर्ब इथे यूज करायचे आहेत. आता मॉडेल ऑक्झिलरी वर्ब म्हणजे काय? कॅन, कुड, मस्ट, मे, हॅव हे सगळे आपले मॉडेल ऑक्झिलरी वर्ब आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला एकाचा इथे यूज करायचा आहे. जर एखादी आता इथे बघा मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहिला. तूची इंग्लिश आहे यू. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी काय आहे? शकला नाही. या शकला नाहीसाठी तुम्हाला लिहायचं आहे कुड नॉट. कुड नॉट. आता कुड नॉट का लिहिलं? जर तुम्ही एखादी गोष्ट करू शकता असं जर तुम्ही सांगत असाल तर त्यावेळेस तुम्ही कॅनचा यूज करता, बरोबर. जर एखादी क्रिया झाली असेल, करण्याची क्रिया करू शकला नाही, तुम्ही जर असं म्हणत असाल तर हे सेंटेन्स झालं पास्ट सेंटेन्स झालं. म्हणून कॅनचा आपल्याला पास्ट फॉर्म घ्यावं लागणार. पास्ट फॉर्म कॅनचं काय आहे? कुड. म्हणून इथे कुड लिहिलं आणि नाहीसाठी नॉट लिहिलं, बरोबर. त्याच्यानंतरचा पार्ट आहे उत्तर देणे. उत्तर देण्याची इंग्लिश आहे आन्सर. आन्सर. त्याच्यानंतरचा पार्ट आहे माझ्या प्रश्नाचे. माझ्या प्रश्नाचे याचं इंग्लिश आहे माय क्वेश्चन. माय क्वेश्चन. आपलं सेंटेन्स झालं यू कुड नॉट आन्सर माय क्वेश्चन. यू कुड नॉट आन्सर माय क्वेश्चन. क्लिअर? नेक्स्ट सेंटेन्स. तुला काळजी करण्याची गरज नाही. इथे पण सेम आहे. सेंटेन्स ॲज इट इज डिवाइड करा. सेंटेन्स डिवाइड केल्यानंतर इथे पण तुम्हाला मॉडेल ऑक्झिलरी वर्बचा यूज करायचा आहे. हे सेंटेन्स कोणत्याही टेन्सचं नाही. कसं ओळखणार? आता इथे बघा गरज नाही वगैरे असे पार्ट आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हळूहळू जशी तुम्हाला अशा सेंटेन्सची प्रॅक्टिस होईल तसं तुम्हाला लक्षात येईल. प्रॅक्टिसनं तुम्हाला हे शिकायचं आहे. आणि तुम्हाला आपण ते सांगून जे सेंटेन्स ट्रान्सलेट करत आहोत याची तुम्हाला सवय करून घ्यायची नाही, फक्त आधार घ्यायचा आहे. काही दिवस तुम्हाला हे चांगलं समजलं की परत फटाफट तुम्ही सेंटेन्स ट्रान्सलेट करू शकणार आहात. क्लिअर? आता मराठीच्या सेंटेन्सचा पहिला पार्ट ॲज इट इज लिहिला. तुलाची इंग्लिश आहे यू. यू लिहिलं. आता मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटी गरज नाही. या गरज नाहीसाठी लिहायचं आहे तुम्हाला नीड नॉट. नीड नॉट. गरजची इंग्लिश आहे नीड म्हणून इथे नीड लिहिलं आणि नाहीची इंग्लिश नॉट म्हणून नीड नॉट लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे काळजी करण्याची. काळजी करण्याची इंग्लिश आहे वरी. वरी. आपलं सेंटेन्स झालं यू नीड नॉट वरी. यू नीड नॉट वरी. क्लिअर? नेक्स्ट सेंटेन्स. मी 10 वाजता फोन केला होता. मी 10 वाजता फोन केला होता. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं? सेंटेन्स डिवाइड केल्यानंतर इथे बघा मी एखादी क्रिया पूर्ण केली होती हे तुम्ही सांगत आहात. म्हणजे हे सेंटेन्स आहे परफेक्ट पास्ट टेन्सचं सेंटेन्स आहे. परफेक्ट पास्ट टेन्स म्हणजे पूर्ण भूतकाळ. आणि पूर्ण भूतकाळामध्ये हेल्पिंग वर्ब असतं आपलं हॅड आणि वर्बचं थर्ड फॉर्म लिहायचं असतं आपल्याला. चला मग सेंटेन्स आपण ट्रान्सलेट करूया. पहिला पार्ट ॲज इट इज लिहा. मीची इंग्लिश आहे आय. आय लिहिलं. आता त्याच्यानंतर बघा इथे मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. शेवटीचा पार्ट आहे होता. होतासाठी आपल्याला इथे लिहायचं आहे हॅड, कारण पूर्ण एखादी क्रिया पूर्ण झाली आणि आपलं हेल्पिंग वर्बसुद्धा हॅड आहे म्हणून इथे लिहिलं हॅड. त्याच्यानंतरचा पार्ट आहे फोन केला. आता फोन करण्याची इंग्लिश आहे फोन किंवा कॉल सिम्पल. पण तुम्ही काय म्हणताय फोन केला म्हणजे आपल्याला इथे थर्ड फॉर्म घ्यावं लागणार आहे क्रियापदाचं. थर्ड फॉर्म काय आहे मग फोन करण्याचं? फोन्ड किंवा कॉल्ड. दोन्हीपैकी एक लिहायचं आहे तुम्हाला. लिहिलं. त्याच्यानंतरचा पार्ट आहे 10 वाजता. 10 वाजताची इंग्लिश आहे ॲट 10 o'clock. आपलं सेंटेन्स झालं आय हॅड फोन्ड ॲट 10 o'clock. आय हॅड फोन्ड ॲट 10 o'clock किंवा आय हॅड कॉल्ड ॲट 10 o'clock. क्लिअर? नेक्स्ट सेंटेन्स. मी दररोज इंग्रजी व्हिडिओ बघेन. मी दररोज इंग्रजी व्हिडिओ बघेन. ॲज इट इज सेंटेन्स डिवाइड करा. केलं? आता इथे बघा शेवटचा पार्ट आहे बघेन. मी करेन, बघेन, जाईन, खाईन असं जर आलं शेवटीला तर तुम्ही समजायचं की किंवा तुम्ही एखादी क्रिया करेन असं जरी म्हटलं किंवा भविष्यकाळाबद्दल जर तुम्ही बोलत असाल तर त्यावेळेस तुम्ही समजायचं की हे सिम्पल फ्युचर टेन्सचं सेंटेन्स आहे. आणि सिम्पल फ्युचर टेन्समध्ये आपलं हेल्पिंग वर्ब आहे विल, बरोबर. आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचा आहे तुम्हाला. मग चला आपण सेंटेन्स इथे ट्रान्सलेट करूया. पहिला पार्ट ॲज इट इज लिहिला. मीची इंग्लिश आय. मराठीच्या सेंटेन्सच्या शेवटी जा. आता इथे आपलं हेल्पिंग वर्ब काय आहे? विल म्हणून इथे विल लिहिलं. विल लिहिलं. आता इथे शेवटचा पार्ट काय आहे? बघेन. बघेनची इंग्लिश आहे वॉच म्हणून इथे वॉच लिहिलं. त्यानंतरचा पार्ट आहे इंग्रजी व्हिडिओ. इंग्रजी व्हिडिओची इंग्लिश आहे इंग्लिश व्हिडिओज. इंग्लिश व्हिडिओज लिहिलं.
त्याच्यानंतरचा पार्ट आहे दररोज. दररोजसाठी तुम्हाला डेली किंवा एव्हरीडेचा यूज करायचा आहे. डेली किंवा एव्हरीडे दोन्हीपैकी एक लिहा. आपलं सेंटेन्स झालं, आय विल वॉच इंग्लिश व्हिडिओज एव्हरी डे. आय विल वॉच इंग्लिश व्हिडिओज एव्हरी डे किंवा आय विल वॉच इंग्लिश व्हिडिओज डेली. आय विल वॉच इंग्लिश व्हिडिओज डेली लिहिलं.